नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या भरपूर लेअर पडलेल्या खुसखुशीत आणि कमी तेल पिणाऱ्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता प्रत्येक शंकरपाळीला लेअर पडलेली आहे आणि ह्या भरपूर अशा लेअर पडण्यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये एक खास टिप्स शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. दिवाळीच्या फराळामध्ये शंकरपाळी हा एक महत्त्वाचा पदार्थ आहे. जशी चकली फार खुसखुशीत अशी व्हायला पाहिजे, तशी शंकरपाळी पण मस्त अशी खुसखुशीत व्हायला पाहिजे. तर तशाच या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. प्रत्येक शंकरपाळीला इथं बघू शकता तुम्ही लेअर पडलेली आहे. एक शंकरपाळी करण्यासाठी एक परफेक्ट असं मेजरमेंट असतं. जर ते मेजरमेंट परफेक्ट असेल तरच तुमच्या शंकरपाळ्या या अशा भरपूर लेअर पडलेल्या आणि मस्त अशा खुसखुशीत होणार आहेत. खूप सुंदर अशा या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मस्त एकदम परफेक्ट, एकदम कमी तेलकट आणि खुसखुशीत अशा या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट अशा या शंकरपाळ्या आता कशा करायच्या ते आपण बघूया. तर इथं मी गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे. अजून मी गॅस चालू केलेला नाही आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही 1 वाटी याच्यासाठी सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने मी पाऊण वाटी हे वितळलेलं तूप घेतलेलं आहे. हे बघा, पाऊण वाटी वितळलेलं तूप घ्यायचं आहे. घट्ट तूप घेतलं तर प्रमाण आपलं चुकणार आहे. आणि त्याच वाटीने मी 1 वाटी इथं दूध घेतलेलं आहे. तुम्ही इथं दूध आणि पाण्याचं मिश्रण असं वापरू शकता किंवा नुसतं पाणी असंही वापरू शकता. आणि आता मी गॅस चालू केलेला आहे आणि साखर वितळेपर्यंतच मला हे मिश्रण मी गरम करून घेतलेलं आहे. मिश्रण उकळवून घ्यायचं नाही आहे. सतत मिक्स करून आपल्याला फक्त साखर ही विरघळली पाहिजे इथपर्यंतच हे गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर हे बघा, साखर आता पूर्णपणे विरघळलेली आहे. हे बघा, सतत मिक्स करत राहायचं आणि हलकं गरम झालं की साखर ही पटकन विरघळते. तर तसं झालेलं आहे. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता मी गॅस बंद करून हे मिश्रण गार करून घेतलेलं आहे. आता मी त्याच वाटीने अर्धी वाटी इथं एकदम फाईन चिरोटी रवा तो घेतलेला आहे. एकदम बारीक असतो रवा, तो इथं मी घेतलेला आहे. आणि मगाचं आपलं गार केलेलं सगळं मिश्रण मी इथं ह्या परातीमध्ये ओतलेलं आहे. खूप मस्त अशा या शंकरपाळ्या तयार होतात. सगळं मिश्रण गार करून घ्यायचं. मिश्रण गार करून घेणं हे फार महत्त्वाचं आहे. गरम मिश्रण इथं वापरू नका, नाहीतर तुमच्या शंकरपाळ्या जास्त तेल पितील. तर आता जो हा रवा आहे तर तो या मिश्रणामध्ये मी असा एकत्र करून घेतलेला आहे. मस्त असा मिक्स करून घ्यायचा या मिश्रणामध्ये हा रवा, म्हणजे रवा पण आपला मस्त असा मस्त फुगून येईल या मिश्रणामध्ये भिजल्यामुळे. तर रवा या मिश्रणामध्ये मी मिक्स करून घेतलेला आहे आणि इथं मी चवीसाठी अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे. 2 चिमूटभर इथं मीठ घालायचं, म्हणजे मस्त अशी चव येते. आणि नंतर मग याच्यामध्ये हा चाळलेला मैदा आहे तर तो थोडा थोडा करून घालायचा आहे. हे बघा, आणि आपल्याला हे मस्त असा मैदा या मिश्रणामध्ये एकत्र करून घ्यायचा आहे. जसा लागेल तसा मैदा याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि या मिश्रणामध्ये मैदा जो आहे तो एकत्र करून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही हवं तर इथं थोडीशी वेलची पूड पण वापरू शकता, त्याने पण मस्त अशी शंकरपाळीची टेस्ट येते. तर आता याच्यामध्ये मी थोडा असा मैदा ॲड करत गेलेली आहे. हे बघा, आणि याचा घट्टसा असा गोळा होईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये मैदा ॲड करायचा आहे. तर इथं मी अर्धा किलो मैदा चाळून घेतलेला तो इथं वापरलेला आहे. मैदा चाळूनच घ्यायचा नंतरच इथं वापरायचा आहे. आणि थोडा करून मैदा मी या मिश्रणामध्ये ॲड केलेला आहे आणि आता याचा मी असा घट्टसर असा गोळा बनवलेला आहे. हे बघा, परफेक्ट. खूप जास्त असं हा जो पीठ आहे ते जास्त मळून घ्यायचं नाही आहे आपल्याला. फक्त मैदा जो आहे तो या मिश्रणामध्ये मस्त असं ॲड करायचा आहे. खूप जास्त घट्ट नाही, खूप जास्त सैल नाही, इतपत आपल्याला हे मिश्रण ॲड करायचं आहे. एवढाच माझा मैदा अर्धा किलोपैकी एवढा मैदा उरलेला आहे. आता ह्याच्यावर मी जो एक फडका ठेवलेला आहे, एक कपडा, आणि नंतर मग मी याला रेस्ट दिलेली आहे एक 10 मिनटाची. 10 मिनटाची रेस्ट झालेली आहे आणि याला मी हलकं असं मळून घेतलेलं आहे. हे पीठ आहे ते जास्त मळून घ्यायचं नाही आहे. आणि याचा मोठासर असा मी गोळा घेतलेला आहे. हे बघा, आणि असा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा हा गोळा. आणि आपल्याला शंकरपाळ्या करण्यासाठी आता हा जो गोळा आहे पिठाचा तो
तयार झालेला आहे आणि आता आपल्याला हा जो गोळा आहे तो लाटून घ्यायचा आहे। हे बघा परफेक्ट। तर आता हा जो गोळा आहे तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे। एक जाडसर अशी याची पोळी बनवायची आहे, चपातीप्रमाणे एकदम पातळ अशी पोळी नाही, एकदम जाडसर अशी याची पोळी बनवायची आहे। हे बघा थिकनेस बऱ्यापैकी आहे आणि आता दाखवल्याप्रमाणे याला फोल्ड करून घ्यायचा आहे। तर शंकरपाळ्यांना लेयर्स पडण्यासाठी एक खास टिप इथं करायची आपल्याला, ती म्हणजे इथं थोडंसं आपल्याला तूप पसरवून घ्यायचं आहे हाताने, त्याच्यावर थोडासा मैदा पसरवून घ्यायचा आहे आणि नंतर ही पोळी आहे ती दाखवल्याप्रमाणे फोल्ड करायची आहे। जर ही प्रोसिजर अशी केली ना तर शंकरपाळ्यांना लेयर्स खूप छान सुटतात। आणि आता इथं मी ही जी पोळी आहे ती व्यवस्थित लाटून घेतलेली आहे। हे बघा, पण ही जाडसर आपल्याला लाटून घ्यायची आहे, शंकरपाळ्या फार पातळ करायच्या नाही आहेत। तर एक मीडियम थिकनेस ठेवून आपल्याला ही जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे। पोळी एकदम परफेक्ट गोल आली नाही तरी चालेल, पण अशी ही पोळी लाटून घेतल्यानंतर त्याच्या कडा आहेत त्या मी अशा कापून घेतलेल्या आहेत। हे बघा, आणि आपल्याला आता ह्या शंकरपाळ्या आहेत त्या कापून घ्यायच्या आहेत। तुम्हाला तुमच्या आवडीनुसार ह्या ज्या शंकरपाळ्या आहेत लहान मोठ्या जशा हव्या तशा आपल्याला ह्या आता कट करून घ्यायच्या आहेत। हे बघा, खूप छान अशा ह्या शंकरपाळ्या तयार होतात। मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे। हे बघा, तर अशा या सगळ्या शंकरपाळ्या आहेत त्या मी कट करून घेतलेल्या आहेत। मस्त अशा आपल्या शंकरपाळ्या इथं तयार होणार आहेत परफेक्ट। तर शंकरपाळ्या आता कट करून झालेल्या आहेत। आता तळण्याची वेळ आलेली आहे। तर तेल गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची किंवा मीडियम टू स्लो ठेवली तरी चालेल आणि या शंकरपाळ्या आहेत त्या तेलामध्ये आपल्याला सोडायच्या आहेत। हे बघा, आणि शंकरपाळ्या तेलामध्ये सोडल्यानंतर एक अर्धा मिनिट तशाच ठेवायच्या, त्यांना अजिबात हलवायचं नाही आहे कारण तेवढ्या त्या सेट होतील। आणि एक अर्धा मिनिटानंतर आपल्याला ह्या टर्न करून घ्यायच्या आहेत। हे बघा, आणि एक मंद गॅस फ्लेमवरच आपल्याला या मस्त अशा बदामी रंग येईपर्यंत मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत। बघू शकता तुम्ही शंकरपाळ्यांना लेयर्स किती छान अगदी सुटलेले आहेत। शंकरपाळी जरा पण तेलामध्ये विरघळत नाहीत, पण शंकरपाळ्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात। तर मंद गॅस फ्लेमवर ह्या अशा बदामी रंग होईपर्यंत मस्त अशा शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत। बघू शकता परफेक्ट अशा शंकरपाळ्या इथं तयार झालेल्या आहेत। लेयर्स पण यांना खूप सुटलेले आहेत परफेक्ट। तर अशाच सगळ्या शंकरपाळ्या मी तळून घेतलेल्या आहेत। तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।